दिवाळी फराळ विशेषमध्ये आज आपण करणार आहोत बेसनाचे लाडू। हे लाडू खाताना अजिबात टाळ्याला चिकटणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते। चला तर मग करूया सुरुवात। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर ह्या बेसनाच्या लाडवांसाठी लागणारे साहित्य आता आपण पाहून घेऊया। बेसनच्या लाडूसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बेसन, अर्धा किलो पिठी साखर, तूप 375 ग्रॅम, 125 ग्रॅम बारीक रवा, वेलची पूड, थोडंसं मीठ म्हणजे अर्धा चमचा आणि बेदाणे। तूप 375 ग्रॅम पैकी 250 ग्रॅम आपल्याला रवा आणि बेसन भाजताना लागणार आहे आणि 125 ग्रॅम हे लाडू वळताना लागेल। गॅसवर आपण कढई ठेवली आहे, गॅसची फ्लेम आपली लोच आहे। आता ह्याच्यात आपण तूप गरम करून घेऊया। आता या तुपात आपण बेसन घालून घ्यायचे। हे बेसन मी छान असं चाळून घेतलेलं आहे। आता अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे बेसन छान परतून घ्यायचं आहे। तुम्हाला जर बेसनाचे लाडू तुपात करायचे नसतील किंवा तूप वापरायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी वनस्पती किंवा डालडा वापरू शकता। त्याचं प्रमाणही तेच घ्यायचं आहे। ह्या बेसनाचा छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। ह्या मध्ये मध्ये दिसणाऱ्या बेसनच्या गुठळ्या अशा फोडून घ्यायच्या आहेत। हे बेसन आपल्याला करपवू द्यायचं नाहीये। गॅसची फ्लेम अर्थातच आपली लो आहे। त्याचा खमंग वास येईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचे। पंधरा मिनिटं भाजून झाल्यावर मी याच्यात परत 1 चमचा तूप घातले। आता हे बेसन असं जवळ यायला लागले आणि ह्याचा खमंग वासही यायला लागले। अजून थोडा वेळ आपण असं परतून घेऊया। आपण जवळपास 20 ते 25 मिनिटं हे बेसन छान परतून घेतले। त्याचा रंगही बदललाय आणि मस्त खमंग असा वासही येऊ लागलाय। आता हे बेसन आपण काढून घेऊया। आता ह्याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या तुपातला 1 ते 1.5 चमचा तूप शिल्लक ठेवून आपण बाकीच्या तुपात शिल्लक राहिलेलं बेसन भाजून घेऊया। आता ह्याच्यात आपण बेसनाचा हा दुसरा भाग घालून परतून घेऊया। अगदी त्याच पद्धतीने 20 ते 25 मिनिटं असं करून आपण हे बारीक गॅसवर बेसन परतून घेऊया। आपण अर्धा किलो बेसन 2 भागात असं हे छान असं भाजून घेतलेलं आहे। दुसऱ्या वेळेचं बेसन भाजताना कढई गरम असल्यामुळे पहिल्या वेळेला जेवढा वेळ आपल्याला लागला म्हणजे 20 ते 25 मिनिटं आपल्याला लागली त्याच्यापेक्षा 5 मिनिटं वेळ हा कमीच लागतो। आता हे बेसन छान असं खमंग भाजलं गेलंय, ह्याचा रंगही छान असा तांबूस झालाय। आता ह्याच्यात आपण 1 चमचा तूप घालूया। हे बेसन असं जवळ येऊ लागतं। आता आपण गॅस बंद करून हे बेसन काढून घेऊया। बेसन भाजलेल्या भांड्यातच आपण आता परत 1 चमचा तूप गरम करतोय। आता ह्याच कढईत आपण जो बारीक रवा घेतलाय तो छान असा परतून घ्यायचे।
बेसन लाडू करण्याचे असे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण जे बेसन वापरले ते आपण भज्यांसाठी वगैरे वापरतो, बाजारात मिळतं तेच बेसन आहे. त्या बेसनाचे असेच नुसते लाडू केले तर ते खाताना टाळाला चिकटतात. तसं होऊ नये म्हणून हा बारीक रवा घालायचा. हा पण अर्धा किलोसाठी 125 ग्रॅम असा रवा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात लाडू करायचे असतील म्हणजे किलोच्या प्रमाणात, तर तुम्ही ते प्रमाण ह्या प्रमाणाच्या पटीने वाढवून घ्या. आता हा रवाही आपल्याला छान असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अर्थातच मंद आहे. तुम्ही बेसन लाडूत नुसतं बेसन न वापरता बारीक रवा वापरलात तर ज्यांना बेसनाचे लाडू आवडत नाही तेही छान आवडीने असे लाडू खातील. हा रवा आपण जवळपास 12 ते 15 मिनिटं छान बारीक गॅसवर परतून घेतलाय. याचा रंगही छान बदलला. आता हा बघा थोडासा असा तांबूस रंग आलाय आणि याचा मस्त असा वासही सुटलाय. आता गॅस आपण बंद करूया आणि हा रवाही काढून घेऊया. ज्या परातीत आपण आता बेसन काढलेलं आहे भाजून, त्याच परातीत आपण हा रवाही काढून घेऊया. आपण बेसन छान भाजून घेतलंय आणि आपण रवाही भाजून घेतलाय. आता ह्याच्यात आपण अर्धा चमचापेक्षा थोडंसं कमी असं मीठ घालून घेणार आहोत. आता ह्यातच आपण थोडी थोडी करून पिठी साखर घालून घ्यायची आहे. ही पिठी साखर मी चाळणीने छान अशी चाळून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यात काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातात. बेसन थोडं गरम आहे, आपण जरा चमच्याने एकत्र करून घेऊया. ह्याच्यात आता आपण परत थोडीशी पिठी साखर मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण राहिलेली पिठी साखर घालून घेऊया. लाडवात पिठी साखर ही तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता ह्याच्यात आपण वेलची पावडरही घालून घेऊया. आता हे जरा मिक्स करून घेऊया. बेसन गरम असेल आणि तुम्हाला हाताने करायला जमत नसेल तर हा पावभाजीचा जो स्मॅशर आहे आपला, त्याने असं छान मिक्स करता येतं. यामुळे काय होतं, गुठळ्याही छान अशा फुटतात. आपण बेसन, रवा, पिठी साखर, वेलची पावडर आणि थोडंसं मीठ घालून याच्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. ह्याच्यात आपल्याला थोडं अजून तूप लागणार आहे, तर मी तूप गरम करून पातळ करून घेतले. आता ते आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला लाडू वळणं सोपं जाईल. ह्यातला निम्मा भाग मी घेते आणि निम्मा असं बाजूला करून ठेवते. आता ह्याच्यात मी थोडंसं अंदाजे 1-1.5 चमचा तूप घालते. आपण अजून थोडंसं तूप घालूया. आपण ह्याच्यात 2 मोठे चमचे आणि जरासं म्हणजे 2.5 चमचे म्हणूया तूप घातलेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू वळायला घेऊया. ह्याच्यात आपण बेदाणा लावून घेऊया. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काजूगर किंवा बदाम असंही लावू शकता. हा आपला बेसनाचा पहिला लाडू तयार आहे.
आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचे लाडूही वळून घेऊया. आपण बेसन लाडूच्या पिठाचे 2 भाग केले होते. त्यापैकी एका भागाचे आपण हे लाडू करून घेतलेले आहेत. हे 16 लाडू झालेले आहेत. आता आपण बाकीच्या भागाचेही लाडू वळून घेऊया. आता हे आपण पीठ घेऊन घेऊया. आता ह्याच्यात आपण जे पातळ केलेलं तूप आहे ते अगदी थोडं थोडं करत अंदाजाने घालायचं आहे. अगदी पातळ करायचं नाहीये, कारण पातळ झालं तर लाडू न वळता आपल्याला वड्या थापाव्या लागतील. अंदाजे 1.5 ते 2 चमचे तूप घातले. तूप छान मिक्स झाले. आता आपण लाडू वळायला घेऊया. अशात आपण आता बेदाणा लावून घेऊया. आता ह्याच पद्धतीने आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. बेसनाचे लाडू हे वेगवेगळ्या प्रकारे केले जातात. आमच्याकडे आवर्जून केला जाणारा हा प्रकार आहे, जो सर्वांना अतिशय आवडतो. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. तुम्हालाही तो नक्की आवडेल. धन्यवाद.